हॅलो फ्रेंड्स, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कोजागिरी पौर्णिमा स्पेशल दूध आठवून त्यामध्ये केशर, पिस्ते, बदाम त्याचबरोबर चारोळे, वेलदोडे, जायफळ वगैरे घालून केलेलं मस्त असं मसाला दूध आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी असणारे बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर आपण हे दूध बनवण्यासाठी मसाला देखील घरीच बनवून घेणार आहोत. तर चला तर मग कोणताही वेळ न घालवता आपण मसाला दूध बनवायला घेऊया. तर इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. आपल्याला हे दूध आहे ते आठवून घ्यायचं आहे सुरुवातीला निम्म होईपर्यंत. इथे मी दूध आठवण्यासाठी कढई वापरलेली आहे. हवं असल्यास तुम्ही इथे पातेल्याचा देखील वापर करू शकता दूध आठवण्यासाठी. तर इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता आपल्या दुधाला एक छानशी उकळी आलेली आहे. यानंतर आपण गॅसची फ्लेम आहे ते मेडियमच ठेवायची आहे दूध उकळल्यानंतर. आणि आपल्याला कंटिन्यू हे दूध आहे ते ढवळत राहायचं आहे, म्हणजे हे दूध खाली सांडणार नाही आहे. जर आपण इथे गॅसची फ्लेम आहे ती एकदम हाय ठेवली तर हे दूध आहे ते आपलं उतूदेखील जाऊ शकतं. त्यामुळेच आपल्याला इथे एक काळजी घ्यायची आहे, गॅसची फ्लेम आहे ती लो टू मेडियमच ठेवायची आहे आणि आपल्याला हे कंटिन्यू दूध ढवळत राहायचं आहे. तर इथे पाहू शकता मी गॅसची फ्लेम आहे ते मेडियमच ठेवलेली आहे. तर इथे पाहू शकता 15 ते 20 मिनिटानंतर आपलं दूध आहे ते निम्म झालेलं आहे. इथे पाहू शकता आपलं दूध आहे ते थोडंसं दाटसर देखील व्हायला चालू झालं आहे. तर मी इथे थोडंसं 2 ते 3 चमचे एका वाटीमध्ये दूध घेतले आणि यामध्ये आपण केशरच्या काड्या घालणार आहोत 10 ते 12. आपण गरम दुधामध्ये केशर घालून घेतल्यामुळे दुधाला कलर देखील खूपच छान येतो. यानंतर साखर घेतलेली आहे इथे मी 4 चमचे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर 4 ते 5 विलायची. तर आपण विलायची बारीक करून घेताना साखरेमध्ये मिक्स करून घेतल्यामुळे खूप छान असे बारीक केली जाते आणि याचा फ्लेवर देखील खूप छान असा दुधामध्ये उतरतो. तर ही बारीक केलेली वेलची पूड आहे ती मी एका बाऊलमध्ये काढून घेतली. यानंतर आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. इथे मी काही पिस्ते घेतलेले आहेत 10 ते 15, बदाम घेतलेत 10 ते 12, आपण हे ड्रायफ्रूट्स भाजून वगैरे घेतलेले नाही आहेत असेच घेतलेत, काजू घेतलेत 8 ते 10 आणि आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हा मसाला मिक्सरला बारीक करून घेताना मिक्सरचा स्पीड आहे तो एकदम आपल्याला जास्त करायचा नाही आहे. कमी जास्त करत आपण हा मसाला मिक्सरला बारीक करून घेतला आहे. तर इथे आपण जे मिक्सरला विलायची आणि साखर बारीक करून घेतलेली आहे ती टाकलेली आहे दुधामध्ये. तर इथे तुम्ही साखरेचं प्रमाण आहे ते थोडंसं कमी जास्त केलं तरीही चालेल. इथे मी 4 चमचे साखर घेतली होती, त्यामधील देखील थोडीशी मी साखर साईडला ठेवली कारण दूध आठवून घेतल्यामुळे ते जास्त गोड देखील होऊ शकतं. यामुळे इथे मी थोडीशी साखर साईडला काढून ठेवली. तर इथे साखर टाकल्यानंतर देखील मी 4 ते 5 मिनिटं आणखी हे दूध आठवून घेतलेलं आहे. यानंतर इथे मी चारोळे घेतलेले आहेत थोडेसे 1 चमचा. आपण इथे चारोळे वापरल्यामुळे आपल्या मसाला दुधाला खूपच मस्त टेस्ट येते आणि दूध पिताना देखील खूप छान असा दाताखाली चारोळ्याचा फ्लेवर येतो. यानंतर इथे आपण थोडंसं जायफळ देखील किसून घेत आहोत. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे ड्रायफ्रूट्सचा मसाला आहे तो पाहू शकता थोडासा असा रवा देखील आहे. हा दूध पिताना खूप मस्त असा फ्लेवर येतो आपल्या दाताखाली. इथे हा मसाला मी आहे तो 4 चमचे वापरलेला आहे आणि आपल्याला हा मसाला आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे दुधामध्ये. 1-5 मिनिटं हा मसाला आणखी मी शिजवून घेणार आहे. आपल्याला दूध आहे ते जास्तही आठवून घ्यायचं नाही आहे. हे दूध थंड झाल्यानंतर देखील आणखी घट्ट होतं. तर इथे केशरच्या काड्याला देखील पाहू शकता खूपच छान असा कलर आलेला आहे. हे केशर देखील आपण दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. केशरचं दूध घातल्यानंतर देखील आपण 2 ते 3 मिनिटांपर्यंत हे दूध आठवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता केशरच्या काड्यांमुळे आपल्या दुधाला कलर देखील खूपच मस्त आलेला आहे केशरी असा. तर फ्रेंड्स, आपल्या महाराष्ट्रामध्ये कोजागिरी पौर्णिमेला पूर्ण चंद्र आल्यानंतर हे दूध चंद्रासमोर ठेवून आपण हे दूध सेवन केले जातं. तर इथे पाहू शकता आपला मसाला दूध आहे ते अशा पद्धतीने दाटसर झालेलं आहे. आपल्याला यापेक्षाही जास्त घट्ट करायचं नाही आहे.
आणखी हे दूध थंड झाल्यानंतर देखील घट्ट होऊ शकतं। तर इथे मी लगेचच गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आपण हे दूध थंड करायला ठेवूया। तर हे दूध आहे ते थोडंसं कोमट असताना त्याची टेस्ट फार छान येते, एकदम थंड झाल्यानंतर हे टेस्टी लागत नाही आहे जास्तही। आपण हे सर्व करायला घेऊया। वाव, तुम्ही इथे याचा कलर देखील पाहू शकता, खूपच मस्त आणि याचा दाटसरपणा देखील फारच छान आलेला आहे। तर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, त्याचबरोबर ही रेसिपी आहे ती तुम्ही देखील कोजागिरी पौर्णिमेसाठी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ते कमेंट्स करून देखील नक्की सांगा। तर आपल्या इथे दोन्ही ग्लासमध्ये मसाला दूध घेऊन झाल्यानंतर गार्निशिंगसाठी मी काही पिस्त्याचे काप इथे वापरलेले आहेत, यानंतर वरती थोडंसं केशर, वाव खूपच मस्त। तर आज तुम्ही वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय।